जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण फुल स्क्रीन स्टँडिंग स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण अलर्ट मोशन ॲपमधून बनवणार आहोत. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग घेऊन येत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण नसल्या किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचे रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशनमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शिकीपिक प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काहीचे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे. इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वात आधी एक इमेज तिथं ॲड करून घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊन इमेज आपल्याला अशा पद्धतीने सरकवून घ्यायचं आहे. सरकवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्या ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचं आहे. ग्रुपच्या खाली घेऊन घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं 14.40 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत तो इमेज आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला ते इमेजवरती टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला थोडासा झूम करून घ्यायचा आहे. झूम करून घेतल्यानंतर आपल्याला याला वरती सरकवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपण इथं लेअरिंगवर आपण ॲड केलेलेच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फक्त इथं या 13.2 सेकंदापर्यंत या ग्रुपपर्यंत यायचं आहे. ग्रुपपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, त्या ग्रुपवरती टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला खाली एक लेअर दिसणार आहे ग्रीन कलरची, त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे आणि तुम्हाला कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर इमेजवरती टच करायचं आहे. इमेजवरती टच केल्यानंतर तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये जायचं आहे. ग्रुपमध्ये गेल्यानंतर तिथं आपल्याला तो इमेज घेऊन घ्यायचा आहे. इमेज घेऊन घेतल्यानंतर परत आपल्याला वरती ग्रुप दिसणार आहे, त्या ग्रुपवरती टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं 6 लेअर दिसणार आहेत. तर तुम्हाला पहिल्या लेअरवरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं 2 नंबर तिथून तुम्हाला एक इमेज घेऊन घ्यायचा आहे. तर कोणता पण एक तुम्हाला घेऊन घ्यायचा आहे. तर आपण एक इमेज तिथं घेऊन घेऊया. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर काय करायचं आहे, दुसऱ्या लेअरवरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. इमेजच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला तिथं तोच इमेज घेऊन घ्यायचा आहे. तोच इमेज घेतल्यानंतर आपल्याला तिथं 6 लेअरमध्ये आपल्याला तेच इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. तर इमेजवरती टच करून कलर अँड फिलमध्ये जाऊन इमेजवरती टच करायचं परत आणि तोच इमेज आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व आपल्याला इमेज तिथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी फटाफट सर्व इमेजेस तिथं ॲड करून घेऊन घेतो. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅग घेऊन जायचं आहे. बॅग आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या 13.2 सेकंदापर्यंत 14.40 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला इमेजेस पूर्ण फुल स्क्रीन करून घ्यायचे आहेत आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊन व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व इमेजेस तिथं लास्टपर्यंत आता ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर पाहणं आपले इमेज इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शिकीपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅग घ्यायचा आहे. बॅग आल्यानंतर आपल्याला इथं शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅग घ्यायचा आहे. बॅग आल्यानंतर आपला पण तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे.
ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ते नॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग ओपेसिटीमध्ये जायचं आहे आणि आपल्याला ब्लेंडिंग कायची याची कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ते नॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला बनवतो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 14.40 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, त्या पहिल्या फोटोवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ते नॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे एक इमेज सोडून द्यायचं आहे. एक इमेज सोडून दिल्यानंतर परत त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. परत आपल्याला एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला दुसरा इमेज इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला एक सोडून द्यायचा आहे आणि एक घ्यायचा आहे. लास्टपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. एक सोडून द्यायचा आणि एक घेत आपल्याला लास्टपर्यंत इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ते डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं परत आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आता आपण एक इमेज सोडला होता. एक इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर इफेक्टमध्ये जाऊन हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या आता जेवढं पण इमेज उरले असतील तेवढ्या पण उरलेल्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक स्पार्टिकल व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. स्पार्टिकल व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्पार्टिकल व्हिडिओ आपल्याला तिच्यावरती टच करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर ब्लेंडिंग ओपेसिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर व्हिडिओच्या आपल्याला लास्टपर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं व्हिडिओ आपल्या नावाचा लोगो तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ आपल्याला गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला दिलेलं आहे तिच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.